मित्रांनो, मी तुम्हाला जीवामृत फिल्टर कसं करायचं त्याचं देशी जुगाड दाखवत आहे. पहिल्यांदा PVC पाईप घेतली, त्याला 2x2 वरती अशी होलं मारलेले आहेत. होलं मारलं झाल्यानंतर त्याला शेडनेट बांधलेलं आहे आणि हे शेडनेट बांधून झाल्यानंतर हे खालच्या बाजूला पॅक केलेलं आहे. पॅक केल्यानंतर ह्याला शेडनेट बांधून झाल्यानंतर हे असं हे पाईप ह्याच्यात सोडली. ही पाईप पहिल्यांदा सोडली की मग ही मोटर आहे. ही मोटर कूलरची मोटर आहे. मग कूलरची मोटर हे हळूच ह्याच्यामध्ये सोडत आहे. बघा ही सोडली. आता काय करायचं, आता बघा मी चालू करतो. चालू केल्यानंतर बघा आता तुम्ही देशी जुगाड बघा मोटर चालू करतो. बघा फिल्टर होऊन जीवामृत देता येईल. 100% ड्रिपला देता येतं. हे वेंचुरीमधून डायरेक्ट ड्रिपला, त्यामध्ये बिलकुल काही नाही. आता बघा तुम्हाला दाखवतो मी. बघा एकदम 100% काही सुद्धा नाही. आता बंद करतो मी. बंद झालं. आता चालू करतो. बघा चालू. मी हे मला पहिल्यांदा फिल्टर करायसाठी काय करावं म्हणून मी एक कंपनीला विचारलं, तर 42,000 रुपये किंमत सांगितली मला हे सगळं सिस्टीम द्यायला. मग म्हणलं आपणच देशीचं काय तर जुगाड करू म्हणून मी काय केलं की माझ्याकडे सगळं सामान होतं. मग टाकी होते, हे होते. फक्त ह्यातलं मी काय विकत आणले की लाईटचं जे सामान आहे की नाही, लाईटचं एक सामान आणले. जास्तीत जास्त एक 200 रुपये लागले, 200 किंवा 300. आणि ती मोटर एक बारकी ती, आणि त्याच्यावरती हे केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण हे असंच जुगाड करा. आता हे करायला माझा जोडीदार आहे गणेश कापशे म्हणून माझा छोटा मित्र आहे. आम्ही ह्या दोघांनी मिळून केलेलं आहे. तर धन्यवाद. राम राम.